हे गाइस, गुड मॉर्निंग, वेलकम टू माय न्यू व्लॉग. सो गाइस, आज तारीख आहे 4 आणि आज आहे दिवाळी. तर दिवाळी असल्यावर माझे फ्रेंड्स लोक आणि मी सगळे लवकर उठतात, 4-5 वाजता, 5:30 वाजता. आणि आता वाजलेत 5:23 आणि थोड्या वेळाने येतील. मी एकाला कॉल केलेला, तो बोलला तशी उठलो आहे आणि तू नंतर येईल, 6 वाजेपर्यंत सगळे येतील. तर फटाके फोडू आणि हा गाईज, आणि मी मुंबईला जाणार आहे. 12:00 ची बस आहे, तर तिथनं मी मुंबईला जाणार आहे माझ्या मम्मीच्या मामाकडे. दिवाळी आहे ना, तर राहायला जाणार आहे. सो गाईज, तर मला मम्मी बोलले दिवा लाव बाहेर, दरवाजाच्या बाहेर असतात ना ते. तर मी आता दिवा लावायला जातो, तेराची बॉटल माझी. तर सो गाईज, दिवा तर लावलाय आणि आता. सो गाईज, मला आता भूक लागली, तर आता करू पण मॅगी. आणि मॅगी खाल, मॅगी अजून आपण तयार होते. तर मॅगी कवण आपण फोडतो आयटम बॉक्स. सो गाईज, मी आता मी आणि माझ्या मम्मीचा मामा एस टीत बसलो आहे. आणि आता डायरेक्ट पनवेलला एस टी थांबेल आणि तिकडून परत एक दुसरी एस टी पकडायची. तर डायरेक्ट पनवेलला भेटू. सो गाईज, आता आम्ही पनवेल स्टेशनवर उतरलो आणि आम्हाला लगेच एस टी लागली आहे ठाण्याची. तर लगेच एस टीत लगेच बसलो आणि आता वाजलेत 3:15 झालेत आणि आम्ही 4 वाजता ठाण्याला जाऊ. अजून मला मास्कमधून बोलायला लागतं, कारण ते मास्क कंपल्सरी आहे, नाही तर फाईन बसते. म्हणून मी मास्कमधनं बोलतोय टाईम. आणि हिच्यात खूप गरम होतं, कारण तिच्यात आहे ना ए सी होती ना, मग तिच्यात जरा बरं वाटत होतं. गाईज, आत्ताच आम्ही पोचलो घरी आणि इथं मामा बसलाय आणि तो जरा बिझी आहे फोन मध्ये. आणि आता काय, आता कुठे जायचं आपण? अजून ठरलं नाही ना, उद्या उद्या जायचं बिग बझार. मामी काय घ्यायचं? मी तुला फोटो दाखवतो. तर उद्या आम्ही बिग बझारला जाणार आहोत.
सो गाईज लक्ष्मी एंटर झालंय आणि अजून आता पुढे डान्स करू की नाही ते सांगू नाही शकत. मामी बोलते डान्स करायचं आणि डॅडी बोलते डान्स नाही करायचं. सो गाईज जेवण घेऊन सगळं झालंय आणि आता वाजलेत 9:30 आणि माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी. हा ब्लॉग खूप कमी मिनिटाचे झाले तर मी हा ब्लॉग उद्या पण शूट करणार आहे, म्हणजे आज आणि उद्या दोन दिवसाचा ब्लॉग करणार आहे. तर भेटू उद्या आणि गुड नाईट, टेक केअर. सो हे गाईज गुड मॉर्निंग, आजचा दुसरा दिवस आणि हा ब्लॉग कंटिन्यू होणार आहे आणि आता वाजलेत 1:15. अजून काल मी रात्री 1:30 झोपलो आणि आज 12 उठलो, कारण काल 1:30 का झोपलो कारण मामा बोलला, तो छोटू मामा आहे ना, तो बोलला की येतो मी 1:30 पण आला नाही आणि 2:30 त्याचा मेसेज आला काल 2:30 रात्री की झोपलाच काय, आणि मी सकाळी तो बघितला. मग मी झोपून गेलो तेव्हा आणि आता नंतर दुपारी जेवायचं आणि जायचं शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे मला फक्त बॅग घ्यायची आणि भाव बीज आहे ना, तर काहीतरी घेऊ. सो गाई जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता वाजलेत 2:30 आणि आता आम्ही 3:30-4 किंवा 5 आम्ही जाणार. गाईज आम्ही आता घरून निघालो आहे, मी आणि मामा गाडीवर चाललो आहे आणि मामी आणि डॅडी पाटणा रिक्षातून येणार आहेत. इथनं किती वेळ आहे? 15-20 मिनिटात आम्ही पोहोचू. गाईज आम्ही एवढं सारं सामान घेतलंय, अजून सामान घ्यायचंय, 2 ट्रॉली झाल्यात, अजून ट्रॉल्या व्हायच्या. सो गाईज आम्ही ही बॅग घेतली, कशी आहे सांगा कमेंट मध्ये, मला तर खूप आवडले. सो गाईज आम्ही घरी आलो 9 आणि आता वाजलेत 9:30 आणि नाश्ता बिस्कुट सगळं झालंय, अजून आम्ही जेवलोय नाही. तर आता अजून मला तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो नसाल केला तर ही माझी इंस्टाग्राम आय डी, लगेच जा फॉलो करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग, बाय.